सर्वांचं स्वागत आहे. जेव्हा आपण शेअर्स बाय किंवा सेल करतो, ट्रेडिंग ट्रेडिंग करत असेल किंवा इन्व्हेस्टमेंट करत असेल. आता इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय आणि ट्रेडिंग म्हणजे काय हे आपल्याला कळलं पाहिजे. इन्व्हेस्टमेंट म्हणजे आपण लाँग टर्मसाठी जेव्हा शेअर्स बाय करतो, एका भविष्यासाठी आपल्या भविष्याच्या आपली इन्व्हेस्टमेंट जिथं आपण आपले पैसे इन्व्हेस्टमेंट करतो बाकीच्या गोष्टींमध्ये, तसेच आपण जेव्हा शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा आपण त्याला इन्व्हेस्टमेंट म्हणतो. ही इन्व्हेस्टमेंट लाँग टर्मची असते, काही वर्षांची असते, त्याचा वर्षांचा कालावधी असतो. आणि ट्रेडिंग म्हणजे काय, तर आपण शॉर्ट टर्मसाठी फक्त शेअर्समध्ये आपल्याला पैसे कमवायचे आहेत, खरेदी विक्रीमधून. म्हणून शॉर्ट टर्मसाठी आपण जेव्हा शेअर्स बाय आणि सेल करतो, मग तो एक दिवसाचा पिरियड असेल किंवा काही दिवसांचा कालावधी असेल, ह्या शॉर्ट टर्ममध्ये जेव्हा आपण खरेदी विक्री करतो म्हणजे ट्रेड करतो, ह्याला आपण म्हणतो शॉर्ट टर्म ट्रेडिंग. तर ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट करताना आपण ते शेअर जेव्हा बाय करतो तेव्हा एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला कन्सेप्ट मी सांगणार आहे, आणि ते आहे की तुम्ही ट्रेंड कसा ओळखायचा शेअरचा, की शेअर्सची प्राईस जेव्हा फेअर असेल तेव्हाच तुम्हाला बाय करायचा असतो शेअर्स, आणि त्यावेळेस आपल्याला माहिती पाहिजे की आपण जेव्हा शेअर्स बाय करतोय तेव्हा हा ट्रेंडिंग शेअर्स पाहिजे. ट्रेंडिंग म्हणजे काय, की त्याची भविष्यात किंमत वाढणार आहे आणि वाढत चाललेली आहे. अशा वेळेस आपल्याला बाय करायचा असेल तर आपण त्यापासून लांब राहतो, कारण आपल्याला असं वाटतं की ऑलरेडी शेअरची प्राईस महाग झालेली आहे, त्यामुळे आपण शेअर्स बाय करत नाही. पण आपण त्याला अवॉइड करतो आणि शेअरची प्राईस वाढत जाते, वाढत जाते, वाढत जाते, आणि आपला एक ट्रॅडिशनल व्ह्यू असतो मार्केटकडे बघण्याचा, की शेअरची प्राईस स्वस्त झाली म्हणून आपण त्याला बाय करण्याचा प्रयत्न करतो. कारण आपल्याला माहीत असतं की एखादी वस्तू स्वस्त झाली तर त्याला बाय करावं. पण ते एक्झॅक्ट त्याची किंमत का कमी झालेली आहे हे आपल्याला माहीत नसतं, आणि आपण ट्रेंडच्या अगेन्स्ट ट्रेड करतो. म्हणजेच काय, की मार्केट जर फॉल होत असेल तर आपण बाय करतो आणि मार्केट जर वाढत असेल तर आपण सेल करतो. पण ह्याच्या विरुद्धच आपल्याला इथे ट्रेड करायचा आहे. म्हणजेच काय, की ट्रेंडसोबत आपल्याला राहायचं आहे. म्हणजे आपल्याला नदीच्या विरुद्ध प्रवाहाने जायचं नाही, तर नदीसोबतच आपल्याला प्रवाहासोबत व्हायचं आहे. त्यासाठी आपल्याला ट्रेंडसोबतच ट्रेड करणं फार महत्त्वाचं आहे. आणि हा ट्रेंडसोबत ट्रेड कसा करता येईल आपल्याला, तर हे आपण शिकणार आहोत कॅन्डलस्टिक चार्टवरती. तर येऊयात आपण आपल्या स्क्रीनवरती. मी इथे टाटा मोटर्सचा शेअर्स आणि वन डेची कॅन्डल आहे ही सगळी. तर ह्या वन डेच्या कॅन्डल्समध्ये जेव्हा आपल्याला ट्रेंड फाइंड आउट करायचा असतो मार्केटमध्ये, की मार्केटचा एक्झॅक्ट ट्रेंड काय आहे, तर आपल्याला समजता आलं पाहिजे. कारण आपल्याला ट्रेंडसोबत ट्रेड करायचा आहे, ना की ट्रेंडच्या अगेन्स्ट ट्रेड करायचा आहे. कारण असे भरपूर शेअर्स आहेत जे आता इथे मार्केटने एक ट्रेंड दिला. आता ट्रेंड कसा कन्फर्म करणार आहे आपण, तर हे आपण समजून घेऊयात कॅन्डलस्टिकच्या माध्यमातून. जोपर्यंत आपल्याला ट्रेंड कळत नाही की ट्रेंड काय आहे, तोपर्यंत आपण ट्रेड करू शकत नाही. तर मार्केटने जो लो बनवलेला आहे, त्या लो नंतरनं मार्केटने जो हाय बनवलेला आहे. हाय म्हणजे काय, की मार्केटची एक मूव्हमेंट असते, तर आपल्याला ही मूव्ह समजली पाहिजे. जेव्हा आपल्याला मूव्ह समजेल तेव्हाच आपल्याला ट्रेंड काय आहे हा ओळखता येईल. मग तो अप ट्रेंड असेल किंवा डाऊन ट्रेंड असेल. जेव्हा आपल्याला कन्फर्म होईल की मार्केटची मूव्हमेंट अप आहे आणि अप ट्रेंड चालू झालेला आहे, तेव्हाच आपण तिथे बाय करणार आहोत. आता आपल्याला वाटतं की मार्केट जर स्वस्त आहे तेव्हा बाय करायचं. तर स्वस्त नाही, आपल्याला फेअर व्हॅल्यूला बाय करायचं. तर ते फेअर व्हॅल्यू कसं बाय करायचं हे पण आपण बघणार आहोत. तर मार्केटने इथे एक मूव्हमेंट दिलेली, हे झालेली अप मूव्हमेंट मार्केटची. ओके. त्यानंतर मार्केटने पुन्हा एक डाऊन मूव्ह दिली. आता मी तुम्हाला स्ट्रक्चर दाखवते डाऊन मूव्ह आणि अप मूव्ह काय असतं, त्यानुसार तुम्हाला समजेल की मार्केटने एक हाय केलेला आहे आणि हाय केल्यानंतर मार्केटने एक पुन्हा डाऊन केलेला आहे. हा डाऊन आहे इथपर्यंत. म्हणजे त्याचा जो डाऊन होता हा प्रिव्हियस जो लो होता त्यापेक्षा हा लो प्रिव्हियस लोपेक्षा हाय आहे. म्हणजेच आपण ह्याला काय म्हणणार आहे, प्रिव्हियस लोपेक्षा हा हाय लो आहे, म्हणजे ह्याला आपण हायर लो म्हणणार आहोत. तर आता हायर लो, आता मार्केटने पुन्हा जो प्रिव्हियस हाय होता त्या प्रिव्हियस हायपेक्षा एक हाय बनवलेला आहे, आणि त्याला आपण म्हणणार आहे हायर हाय. तर मार्केटने पुन्हा एकदा हायर हाय बनवलेला आहे, आणि त्यानंतर मार्केटने जो पुन्हा जी डाऊन मुवमेंट दिली, त्या डाऊन मुवमेंटमध्ये जो एक लो बनवला तो बनवलेला आहे हायर लो. म्हणजेच काय, की प्रिव्हियस लोपेक्षा त्यांनी पुन्हा एक हायमध्ये लो बनवलेला आहे. म्हणजेच मार्केट जेव्हा अप आणि डाऊनची मूव्हमेंट करत मार्केट जेव्हा एका डायरेक्शनने पर्टिक्युलर जात असतं, तेव्हा मार्केटने एक प्रिव्हियस लोपेक्षा एक हायर लो बनवला,
त्यानंतरनं प्रिव्हियस हायपेक्षा एक हायर हाय बनवला आणि प्रिव्हियस हायनंतरनं पुन्हा एकदा प्रिव्हियस लोपेक्षा हायर लो बनवला. तर हे जेव्हा हायर लो आणि हायर हाय असे हे 3 वेळा कंटिन्यू होतात, तेव्हा आपण त्याला म्हणतो अप ट्रेंड मार्केटने सुरू केलेला आहे. म्हणजेच काय की मार्केट बुलिश आहे किंवा अप ट्रेंडमध्ये आहे. तर मार्केटने पुन्हा एकदा इथे जो हाय बनवलेला आहे अप मूव्हमध्ये, तो प्रिव्हियस जो कॅन्डलचा प्रिव्हियस जो हाय आहे त्यापेक्षा हा लोवर हाय आहे. म्हणजे प्रिव्हियस हायपेक्षा हा हाय कमी आहे, ह्या हायची प्राईस कमी आहे. त्यामुळे आपण इथे बाय करणार नाही आहे. तर आपण अजून एक सिग्नल बघणार आहोत, की मार्केटमध्ये पुन्हा एकदा मार्केट अप ट्रेंडला आहे हे कसे कळेल? तर मार्केट डाऊन ट्रेंडला आहे का? मार्केट जेव्हा प्रिव्हियस लो जेव्हा तोडेल किंवा प्रिव्हियस लोपेक्षा नवीन एक लोवर लो बनवेल, तेव्हाच मार्केट डाऊन ट्रेंडला असेल किंवा त्याला आपण म्हणू शकतो, की नो मोर बुलिश. पण मार्केटने इथे प्रिव्हियस लोला ब्रेक नाही केलेला आहे, तर प्रिव्हियस लोपेक्षा हा लो हायर लोच आहे. म्हणजे प्रिव्हियस लोपेक्षा हा लो हायर आहे. त्यामुळे मार्केटचा बुलिशनेस अजूनही थोड्या प्रमाणात आहे आणि मार्केट गेलेलं आहे कॉन्सॉलिडेशनला. म्हणजेच काय की नो मोर बुलिश आणि नॉट अ बेअरिश. म्हणजेच मार्केट गेलेले कॉन्सॉलिडेशनला किंवा साईडवेज मार्केट आपण त्याला म्हणतो. तर मार्केटने साईडवेज मुवमेंट दिल्यानंतर ही जे काही मार्केटने साईडवेज मुवमेंट दिलेली आहे, त्यानंतरनं मार्केटने प्रिव्हियस लोपेक्षा एक हायर हाय बनवलेला आहे आणि प्रिव्हियस जो हाय होता त्याला तोडून पुन्हा एक नवीन हाय बनवलेला आहे. जेव्हा असे मार्केटमध्ये हायर हाय आणि हायर लो बनतात आणि सलग कंटिन्यू 3 वेळा बनतात, तेव्हा आपण त्याला समजू शकतो की मार्केट हे आता बुलिश आहे. तर आपण मार्केटकडे जेव्हा किंवा नवीन असताना मार्केटकडे पाहतो, तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे मार्केटची प्राईस तर ₹69 होती, ₹70 होती, तेव्हाच आपण ह्याला बाय करायला पाहिजे होतं. आत्ता मार्केटची प्राईस गेलेली आहे ₹128 जवळ-जवळ हे मार्केटची प्राईस 100% वाढलेली आहे. त्यामुळे आपण इथं बाय करणं काही योग्य नाही आहे. पण हेच आपलं चुकतं, कारण मार्केटमध्ये ट्रेंड आपण फॉलो केला पाहिजे आणि ट्रेंडसोबतच मार्केटमध्ये ट्रेड केला पाहिजे. जेव्हा मार्केटमध्ये एखादी रिट्रेसमेंट मिळते, तेव्हा रिट्रेसमेंटसोबत आपण एक ट्रेड करू शकतो. मध्ये रिट्रेसमेंट म्हणजे काय, की मार्केटने इथे एक रिट्रेसमेंट बनवलेली आहे आणि प्रिव्हियस जो त्याचा हाय होता, प्रिव्हियस हाय म्हणतो आम्ही, प्रिव्हियस हायपेक्षा त्यांनी एक लो बनवला आणि त्या लोपासून त्यांनी पुन्हा एकदा सस्टेन करून मार्केटने एक अपसाईड मुवमेंट दिली, तेव्हा अपसाईड मुवमेंटला आपण इथे बाय करू शकतो. तर माझं म्हणणं आहे, की जेव्हा तुम्ही बाय करता, तेव्हा तुमचा एस-एल हा ठरलेला पाहिजे, स्टॉप लॉस ठरलेला पाहिजे आणि टार्गेट त्याच्या कमीत कमी डबल पाहिजे. त्यानंतरनं मार्केट जे आहे ₹130 वरनं आत्ता मार्केटची प्राईस चालू आहे ₹470. त्यामुळे हा तुमचा जो दृष्टिकोन आहे, हा बदला मार्केट महाग झाले म्हणून सेल करण्याचा प्रयत्न करतो आणि स्वस्त झाल्या म्हणून आपण त्याला बाय करण्याचा प्रयत्न करतो. तर मार्केटमध्ये ट्रेंडला फॉलो करा. मेन रूल हाच आहे, की तुम्ही ट्रेंडला फॉलो करत राहा आणि ट्रेंडसोबतच ट्रेड करा. ट्रेंडच्या विरुद्ध ट्रेड करू नका. कारण नदीच्या प्रवाहासोबत जर तुम्ही वाहिलात तर तुम्हाला प्रॉफिट आहे. तुम्ही जर त्याच्या विरोधात जर वाहण्याचा प्रयत्न केला, तर तुम्ही कदाचित एक वेळा जिंकताल, परंतु कंटिन्यू तुम्ही त्या नदीच्या प्रवाहात कंटिन्यू पोहू शकत नाही. आणि या छोट्या-छोट्या मिस्टेक आहेत आणि छोट्या-छोट्या गोष्टी आहेत, छोटे-छोटे कन्सेप्ट्स आहेत, ज्या आपल्याकडून मिस होतात आणि त्यामुळे आपण मार्केटमध्ये सस्टेन राहू शकत नाही. तर माझं म्हणणं हेच आहे, की मार्केटमध्ये जी काय तुमची स्ट्रॅटेजी पाहिजे ती एकदम साधी आणि सिंपल पाहिजे आणि या साध्या आणि सिंपल स्ट्रॅटेजीसोबतच आपण ट्रेड केले तर मात्र आपले जिंकायचे चान्सेस जास्त आहेत. आजच्या व्हिडिओत मी सांगितलं, की मार्केटचा अप ट्रेंड कसा आहे. पुढच्या व्हिडिओत ह्याच्या विरुद्धच आहे डाऊन ट्रेंड, हा मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे चॅनलवरती बनवून राहा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. काही तुमचे क्वेश्चन असेल तर मला नक्की विचारा, कमेंट करा. धन्यवाद.